साटिलकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्सची धमाका ऑफर। आता बंगलो खरेदी करा, तोही फ्लॅटच्या दरात। कणकवली शहरालगत अवघ्या काही मिनिटांच्या अंतरावर उमरट इथं फ्लॅटच्या दरात तयार बंगलो, रस्ता पार्किंगची सुविधा, कंपाऊंड, 24 तास पाणी, समोर गार्डन, निसर्गरम्य वातावरण। आपल्या घरापासून शाळा, दवाखाना, मुंबई गोवा महामार्ग, बाजारपेठ अगदी हाकेच्या अंतरावर। आपलं हक्काचं घर आजच खरेदी करा। अधिक माहितीसाठी संपर्क साटिलकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स 9420 73 94 18 आणि 8605 74 10 30। सावंतवाडी उपजिल्हा रुग्णालयामध्ये आपण पाहिलं तर 104 पदं ही मंजूर आहेत आणि त्यातली 65 पदं ही भरलेली आहेत। उर्वरित 39 पदं ही या ठिकाणी रिक्त असल्याचं पाहायला मिळतं। जे डॉक्टर आहेत त्यातली 12 पैकी 8 पदं ही भरलेली आहेत। वैद्यकीय अधीक्षक पण या ठिकाणी आहेत। पण मध्यंतरी आपण पाहिलं की इतर तालुक्यातनं जेव्हा रिक्त पदांसाठी किंवा डॉक्टर नसल्यामुळे आंदोलनं होतात, तिथले लोक आवाज उठवतात, त्यावेळी इथले डॉक्टर त्या ठिकाणी पाठवले जातात, त्या ठिकाणी त्यांना सेवा देण्यासाठी आदेश काढले जातात आणि त्यामुळे या डॉक्टरांवर देखील ताण येतो आणि त्याचा परिणाम हा इथल्या रुग्णांना किंवा त्या डॉक्टरांना देखील सहन करावा लागताना पाहायला मिळतो। आणि ज्या काही सेवा हे डॉक्टर देत असतात त्याच्यात कुठेतरी त्यांच्यावर ताण येऊन या सेवेमध्ये कमतरता दिसून येते। त्यांचे पगार देखील होत नाही। जे कंत्राटी स्वरूपाचे डॉक्टर आहेत, ज्यांना अगदी 11 महिन्यांसाठी त्यांच्यासोबत करार झालेले आहेत, असे डॉक्टरसुद्धा या ठिकाणी आहेत। सावंतवाडी उपजिल्हा रुग्णालयात फिजिशियन हे पूर्ण वेळ नाही आहे। डॉक्टर अंबापूरकर हे न्यूरोसर्जन आहेत, हार्ट स्पेशालिटीज आहेत, ते या ठिकाणी आहेत, पण ते ऑन कॉल आहेत। त्याच्यामुळे पूर्ण वेळ फिजिशियन या ठिकाणी नाही आहेत, ही एक खंत इथल्या रुग्णांकडनं व्यक्त होते। डॉक्टरांचे अनेक विविध प्रकारचे डॉक्टर या ठिकाणी आहेत, पण ते इथे पूर्ण वेळ नसतात, हीच तक्रार इथल्या रुग्णांकडनं होताना दिसते। त्याचबरोबर आपण पाहिलं तर मोफत औषधांच्या बाबतीत बोलायचं झालं तर ती औषधं ही कमी प्रमाणात मिळते, त्याचा तुटवडा दिसून येतो आहे। आताच आम्ही पाहिलं तर तिथल्या जे कर्मचारी होते त्यांच्याकडनं सांगितलं गेलं की पुरवठ्याबाबत आपण मागणी केलेली आहे, सध्या असणारी औषधं ही कमी आहेत आणि अधिकच्या औषधांसाठी आपण मागणी केलेली असल्याचं देखील त्यांनी सांगितलेलं आहे। एकंदरीत हे सगळं पाहिलं तर रुग्णांना ज्या पद्धतीनं चांगली सेवा मिळाली पाहिजे ती चांगली सेवा या ठिकाणी मिळत नाही आहे। शासकीय किंवा गव्हर्नमेंटच्या ह्या रुग्णालयामध्ये जेव्हा रुग्ण येतो तेव्हा त्या अपेक्षेने येतो की चांगली सेवा इथे मिळेल, पण इथे अनेक मशिनरीज आहेत, सगळ्या गोष्टी आहेत, पण तंत्रज्ञान असल्यामुळे किंवा जी पदं रिक्त आहेत, मुळात सगळ्यात गोष्ट अडते ती रिक्त पदांवर। 39 जणांची पदं ही रिक्त आहेत, त्याच्यामुळे भार जो आहे तो इतर सगळ्या लोकांवर येतो। मी जसं म्हटलं की दुसऱ्या तालुक्यातल्या लोकांनी आवाज उठवला की इथल्या डॉक्टरांना तिथे पाठवलं जातं, ॲडजस्टमेंट केली जाते आणि याचाच परिणाम इथल्या लोकांना चांगली सेवा मिळत नाही आणि त्याच्यावर होतो। हे सगळं दुःख जे आहे ते इथल्या लोकांचं आणि त्या पद्धतीनं मागणी ही लोकांकडनं आमच्या होते, लोकप्रतिनिधींकडनं अपेक्षा व्यक्त होते की त्यांनी याकडे लक्ष देऊन जी रिक्त पदं आहेत ती तात्काळ भरावीत, जेणेकरून सगळे जे प्रश्न आहेत ते तात्काळ मार्गी लागतील अशी मागणी या ठिकाणी होते। त्याचबरोबर सामाजिक कार्यकर्ते किंवा वैद्यकीय क्षेत्रात जे कार्यरत असतात ते आमचे राजू मसरूरकर यांचं देखील मत आहे की जे डॉक्टर इथे आहेत, MBBS झालेले डॉक्टर आहेत, MD झालेले डॉक्टर आहेत, यांचा पगार जो आहे तो तुटपुंजा असा आहे। 11 महिन्यांसाठी त्यांचं जेव्हा या ठिकाणी त्यांना पाठवलं जातं त्यावेळी त्यांना जो मिळणारं मानधन आहे, त्यांना मिळणारा जो पगार आहे हा कमी असल्यामुळं कुठले डॉक्टर इथे येणार आहेत, कुठले डॉक्टर थांबणार आहेत हा प्रश्न देखील उपस्थित होतो। त्यामुळे सरकारनं या गोष्टीकडे गांभीर्यानं लक्ष द्यावं। मागे तुम्ही पाहत असाल तर मोफत उपचारांसाठी किंवा गतिमान सरकारचा बोर्ड या ठिकाणी लागलेला आहे। 2 उपमुख्यमंत्री, 1 मुख्यमंत्री अशा पद्धतीचं सरकार महायुतीचं चांगल्या पद्धतीनं काम करतं आहे। मात्र आरोग्याच्या दृष्टीने आणखीन सक्षम बनवणं सिंधुदुर्ग जिल्ह्याला, महाराष्ट्राला, याच्यासाठी प्रयत्न होणं गरजेचं आहे आणि त्याच्यासाठी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट करणं जर कुठलं असेल तर जी रिक्त पदं आहेत ती भरणं आहेत। सावंतवाडी उपजिल्हा रुग्णालयामध्ये 8 जणांची टीम देखील कार्यरत, जी MBBS झालेली आहे आणि आता ते पुढचं शिक्षण घेत आहेत। PG डॉक्टर्स या ठिकाणी आलेले आहेत, ते इथे ट्रेनिंग घेत आहेत, आपली सेवा बजावत आहेत। तर हे डॉक्टरसुद्धा भविष्यात जर इथे राहिले पाहिजे तर त्या पद्धतीचा पगार, त्या पद्धतीचं मानधन देखील त्यांना मिळालं पाहिजे, तशी सेवा देखील जर सरकारकडनं त्यांना मिळाली तरच हे डॉक्टरसुद्धा इथे थांबतील अशी देखील जी आशा आहे किंवा अशा पद्धतीची मागणी देखील आहे ती सामाजिक संघटना, सामाजिक कार्यकर्ते देखील करत आणि ती वस्तुस्थिती आहे। त्याच्यामुळे चांगले डॉक्टर जर इथे टिकवायचे असतील, चांगली सेवा जर द्यायची असेल तर मुळात जी पदं रिक्त आहेत ती भरणं गरजेचं आहे। ज्या डॉक्टरांवर अतिरिक्त ताण झालेला आहे तो कमी करणं गरजेचं आहे, कारण
जर डॉक्टरांवर ताण असेल तर रुग्णसेवेत त्यांना काम करणं हे देखील मुश्किल होणार आहे. त्याचबरोबर इथली जी रुग्ण कल्याण समिती आहे किंवा ज्या पद्धतीचा शासकीय यंत्रणा कार्यरत आहेत त्यांच्या माध्यमातून सुद्धा या सगळ्या गोष्टींची दखल घेत इथल्या लोकप्रतिनिधींना ही वस्तुस्थिती कळवणं गरजेचं आहे. शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी नुकतेच 5 लाख रुपये इथल्या आमदार निधीतनं विविध सुविधांसाठी जाहीर केलेत. भौतिक सुविधा देखील या ठिकाणी ते पोहोचवतात, पण प्रश्न अडतोय तो रिक्त पदांवरच अडतोय. जर ती पदच भरलेली नसतील, जर इथे डॉक्टरच पूर्ण वेळ नसतील, तर बाकी भौतिक सुविधा इमारती उभारून नेमकं काय साध्य होणार आहे हा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होतो. त्यामुळे आमच्या लोकप्रतिनिधी या गोष्टीकडे लक्ष देत ही जी रिक्त पदं आहेत ती तात्काळ भरणं आणि वैद्यकीय सुविधा अगदी चांगल्या पद्धतीने देणं ही काळाची गरज बनलेली आहे. विनायक गावस, कोकण 7 लाईव्ह, सावंतवाडी. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.